या आपलं ध्येय धोरण आपला मेसेज जो असा ते घेऊन सगळ्या समाजाकडे सगळेपण होता आम्ही वडिलांची भाषण करता देश असं देश असं ही ते जमलेलं आपलं सरकार असून त्याने जमलेल्या आपल्या सरकारानंतर सगळे गजाली ते लढावडी पावपा लागून कसे निस्वार्थ काम केले सरकार जरी सरकार खूप अडचणी असतात चार विचारांचे चार लोक बरोबर जीवनात वाचू शकतात त्याही काळात सरकार स्थिर सरकार म्हणून अनेक गजाली करू पडतात ते गजाली करीतच आम्ही हे सरकार आणि या सरकार कित्याक लागू करतात असतात खूपशा लोकांना अनेक गजाली असतात लोक जायचे येतात त्यांनी अशा पदांवर येतो अशा येतात कशा दिला त्यांनी सांभाळते असतात काय सरकारने नरेंद्र मोदीच्या मार्गदर्शनासाठी चालताना ताजे हात बळकट करतात आणि जागतिक योजने सगळे स्तरापर्यंत हातभार जाय जाल्यार आमकां सगळ्यांक बरोबर